अनंत टीदे रिफ्रेश हमी। पंतप्रधान महोदयांच्या आगमनाच्या निमित्ताने जिल्हा प्रशासन आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून जी लुटमार केली जाते निधीची आणि निकृष्ट दर्जाची विकासात्मक कामं केली जात आहेत, त्याची मात्र गांभीर्याने आम्ही दखल घेऊन माननीय पंतप्रधान महोदयांकडे सुद्धा याबाबत तक्रार करून याबाबतची सखोल चौकशी करा आणि आपल्या नावावर जो या काही भ्रष्टाचारी ठेकेदारांनी वारेमाप भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना योग्य ते शासन करा अशी मागणी आम्ही करणारच आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।